थोरलाय घोडा. मोठं समजतं स्वतःला मास्तर, तुझं गटारात घालचा शास्त्र. तुझं बसनात गेलंय त्या तुझ्या तोंडातच घालीन शाना. तुझं तुझं ख मला पैशाचा घेतोय इडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज. तेव्हा येशील गुंडाळलाच. माझी चाटत येशील कुठं. म्या म्हणेन आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक. म्या म्हणेन आधी सुद्धा बोलायला शिक. मग उडवून हात सांगेन धरायला वाट. चल बाहेर मुका. उगा वळवळ करते किडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा. तू बघशील माझा तोरा. ओ हो आहा ओ हो आहा. हाऊ स्वीट लवली चार्मिंग ब्युटी हाय. समदे धरत्याल मंजूचे पाय. कुत्र्यावानी घोळवीन गोंडा. त्यांना पोरांचा दारात लोंडा. हाय मंजू. हाय दिलीप. हाय मंजू. हे हाय दिलीप. मंजू बेन केम छो. हाऊ डू यू डू. कम गो हँगिंग गार्डन. I beg your pardon. कुणी आणते सिल्कची साडी. कुणी घेते मोत्याची कुडी. कुणी घालते फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. मग कुठूनचा येईल राजकुमार. तगडा सगळ्या घोड्यावर होऊनच वाघ. तगडा नजरेला जेव्हा नजर भिडेल झटक्यात माझ्या पायाच पडत आणि म्हणत राणी झालो तुझ्यावर फिदा. क्या खूबसूरती कैसी अदा. माग काय हवं ते माग. प्यारी आमच्यावर देऊ नकोस राग. म्या मात्र गाठीच बोलत. मनाची गाठ हलूच खोलत. गालावर चढल लाजेची लाली. नजर जाई अलगद खाली आणि म्हणन त्याला हे काय असं. लोकात होई रोगीच हसत. कुंपणापत्र सळण्याची धाव. टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचं गड. हो बाई मग राजात येईल रथात बसून. म्हणत काय बी कर पण हो माझी सून. दरबारी दात्याल मिठीत नाक म्हणत्याल अगं राजाचा मांतरी रा. तोरणा बांधानं रांगोळ्या काढा. या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणत हे महाराज ऐका. या अशोक मास्तराला बेड्याच ठोका. शिशाचा रस्त्याच्या कानात होता आणि लखलखच्या सुरीनं गर्दन छाटा. मास्तरला घोड्याच्या शेपटाला जोडून पाटलून काढून चापकाना फोडा. महाराज म्हणतील भले हुशार धावून द्या ना घोडा स्वार. तगडा जेव्हा राजाचा शिपाय धरत्याल तुला म्हणशील म्हणजे सोडीव मला. धरशील पाहिल लोशील कसा रडत राहशील डस्सा. तुझा ए तुझा ओ तुझा न तुझा शा तुझं बसकन अंगावर येणं. बघ आता गप तुझ्या कर्माची फळ. तुझ्या चिरचिर जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणत्यात याची गर्दन थोडा. म्या म्हणत आव जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी तुला आलो का शरण. म्या म्हणत शरण आल्यावर देऊ नये मरण.